थेट जाऊया तर सदा सरवणकर बोलता है की महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवारी निवडून आले पाहिजेत आणि त्याच्यासाठी मनसेने ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत ते मागे घ्यावेत अशी मी विनंती केली होती। काही ठिकाणी मागे घ्यायची त्यांनी तयारी दाखवलेली आहे, मात्र माझी इच्छा होती की सर्वच्या सर्व घ्यावेत। प्रश्न आता असा राहतो की मी मागे घेतल्यानंतर अमितजी निवडून आलेच पाहिजे ही आमची भावना आहे, पण तिथलं जे समीकरण आहे हे समीकरण अमितजी निवडून येतीलच अशी काही खात्री नाही, आणि म्हणून राजसाहेबांना आम्ही जाऊन आता भेटणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत आणि जे समीकरण आहे ते आम्ही समजून सांगणार आहोत त्यांना। पण तुमचा निर्णय काय? अजून ठाण आहोत, त्यांना आम्ही सांगणार आहोत की जे समीकरण आहे त्या समीकरणामध्ये आम्ही जी निवडून येणं कठीण आहे ते समजून सांगण्यासाठी आम्ही चाललो आहे। नाही नाही, मी अशा वैयक्तिक लोभापोटी कुठली गोष्ट करायला तयार नाही। जर होणार असेल तर पक्षासाठी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे पुनश्च मुख्यमंत्री होण्यासाठी जे काही करायला लागेल ती करायची आमची तयारी आहे। दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला उघडपणे विरोध करते आहे ही निवडणूक हे काही मैत्री खातर काही लोक करत आहेत, त्याला अखंड भाजप असं म्हणता येणार नाही। भाजप तळागाळातला कार्यकर्ता माझ्याबरोबर आहे। तर चर्चा केलेली आहे, त्यांची भेट घेतली आहे आणि काही वेळामध्ये आज ते राज ठाकरे यांना सुद्धा भेटणार असल्याचं कळत आहे। मतदारसंघामधली समीकरण जर बघितली तर जरी माघार घेतली तरी सुद्धा अमित ठाकरे हे विजयी होतील का, या सगळ्या संदर्भामध्ये आता सरवणकर हे राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि चर्चा करणार असल्याचं कळत आहे। मात्र तुर्तास तरी सदा सरवणकर हे आपल्या उमेदवारीच्या संदर्भात ठाम असलेले दिसत आहे। तर माहीमचं समीकरण राज ठाकरे यांना सांगणार असल्याचं त्यांनी म्हटलंय। समीकरणाच्या नुसार अमित ठाकरे हे या मतदारसंघामधून निवडून येणं हे कठीण असल्याचं सदा सरवणकर यांचं म्हणणं आहे आणि आपलं म्हणणं मांडण्यासाठी आता ते राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत। मुख्यमंत्र्यांच्या भेटीच्या नंतर सरवणकर आता काही वेळामध्ये राज ठाकरे यांच्या भेटीसाठी जाणार असल्याचं कळतंय। सरवणकर हे माहीममधून सशर्त माघारीसाठी तयार आहेत, मनसेनं शिवसेनेविरुद्धचे उमेदवार मागे घ्यावेत अशी अट सरवणकर यांनी ठेवली आहे। सदा सरवणकरांची अट महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता मान्य करणार का हा एक प्रश्न आहे।